नाव माहित आहे आपल्याला? ऐकले ना सगळ्यांनी? हो. कोण होते मंगेश पाडगावकर? कवी. अरे वा शाबाश, कवी माहित आहे आपल्याला. त्यांची कविता आपण ऐकूया. नाकावरची आहे. डब्बल मोठे नाक कुणाला असू नये अशी कविता आहे. डब्बल मोठे नाक कुणाला असू नये, त्याच्यावरती पक्षी येऊन बसू नये. अरे वा छान. डब्बल मोठे नाक कुणाला असू नये, त्याच्यावरती पक्षी येऊन बसू नये. बसला पक्षी उठून जाईल, बसला पक्षी उठून जाईल, जाता जाता शिकून जाईल. बसला पक्षी उठून जाईल, जाता जाता शिकून जाईल. नाकावरती घाण तयाची दिसू नये आणि डब्बल मोठे नाक कुणाला असू नये. डब्बल मोठे नाक कुणाला असू नये. बात मस्त. आता मी आता माझ्या काही बाल कविता तुम्हाला सांगतो. ह्या आहे अगदी बोबडं बोलतोय ते आहे बाळ, आणि आपल्यासारखं बोलतोय ते आपला दादा. बाळ आणि दादा एकामेकाशी बोलताय. दादा दादा देऊ काले तुला आपला सात छडीचा, दादा दादा देऊ काले तुला आपला सात छडीचा. नको बाबा पाठ करतो दडा पहिला आठीचा. दादा दादा नेऊन दाखव थुंकी इथली बोटावर, नको बाबा नीट बसतो जेवायला पाटावर. दादा दादा दाखवून आले पुस्तक मला चितलाचे, नको बाळा नको फाडूस ते माझ्या मित्राचे. दादा दादा गाल तुझा गोला पान दिसतो, मी आमच्या बाळाची छान पापी घेतो. दादा दादा तुझी पाठ सुसली सारखी दिसते, आज रोज आमचे खट्याळ बाळ तिचा घोडा करते. आता ही कोंबडी संदर्भातली कविता आहे. धडाम थुडूक कोंबडी खुडूक. खुडूक कोंबडी म्हणजे काय माहिती आहे ना आपल्याला? माहिती आहे, जी अंडी देत नाही नुसतीच बसून राहते, तिला आपण म्हणतो खुडूक कोंबडी. धडाम धुडूक कोंबडी खुडूक, धाकदार क्रॅक बॅक, पकड पकड दाणे ताक, उपड पीस शोधणार. नथ निघाला नथ निघाला, उडवा विमान उडवा ठीक. दडाम धुडूक कोंबडी खुडूक, दडाम धुडूक कोंबडी खुडूक. बस आता हे आपल्या म्हैशी संदर्भातली, बैला संदर्भातली आणि कोंबडी संदर्भातली कविता आहे. आमची म्हैस आहे लंगडी तरी सुद्धा लय भारी. हा मस्त. आमची म्हैस आहे लंगडी तरी सुद्धा लय भारी, दूध देते लिटर चार, करीत नाही कसले थ्या. आमचा बैल जरी मुंडरा, मुंडरा म्हणजे शिंग मोडका, मुंडरा म्हणजे शिंग मोडका. हा शिंग मोडका. आमचा बैल जरी मुंडरा तरी सुद्धा लय भारी, अहो गरीब गाय मारीत नाही, मुंडक सुद्धा हलवीत नाही का चांगला. आमची कोंबडी जरी उन्हाळी, आमची कोंबडी जरी उन्हाळी तरी सुद्धा लय भारी, अहो कायमपणे अंडी देते बावलाला पण गावत नाही. कायमपणे अंडी देते बावलाला पण गावत नाही. आणि हे गाणं आहे तुमच्यासाठी मस्त, टोल टोलाचा खेळ पाळा. टोल टोलाचा खेळ पाळा. विंचू पिवळा काळी नांगी, तांबड्या वाफ्यात पांढरी वांगी. मालमाळाचा मग टोल टोलाचा खेळ पाळा. चिऊ काऊ भुर भुर, गेले विमान दूर दूर. नाद चाळाचा खेळ खेळाचा खेळ बाळाचा. टोल टोलाचा खेळ बाळाचा. भात शिजे रट रट, बाळ जेवी पट पट. भात शिजे रट रट, बाळ जेवी पट पट. उजेड जाळाचा चुलीतल्या, उजेड जाळाचा टोल टोलाचा खेळ बाळाचा. अम्मा गेली शेतमळा, हम्मा गेली शेतमळा, भूभू आली पळा पळा. हम्मा गेली शेतमळा, भूभू आली पळा पळा. रस्ता गाळाचा टोल टोलाचा खेळ बाळाचा. हा आता हे एका मुंगीची कविता आहे मस्त. अरे कशी भारी कविता आहे बघा. एक मुंगी दूध घेऊन कोल्हापूरला आली, एक मुंगी दूध घेऊन कोल्हापूरला आली. टँकरला धडकली आणि टँकर उलटी झाली, टँकरला धडकली आणि टँकर पलटी झाली. उलटता दुधाचा वाहू लागला पाठ, मुंगीनं चाडवली की दुधाची पण वाट. इतक्यात तिथे एक डोंगळा, म्हणजे इतक्यात तिथे एक मुंगळा कडमडला नाही ट्रिंकर. मुंगीने एका दमात पिऊन टाकला की टँकर, मुंगीने एका दमात
पिऊन टाकला टँकर. कसं वाटलं बाळांनो आपल्याला हे सगळं कविता? हा मस्त ना, छान एपिसोड झाला. आता नंतर कधीतरी आपण आपल्या मोत्याची कविता घेऊन पुन्हा एकदा भेटू सगळ्यांना. ठीक आहे, थांबूया इथंच. नमस्ते. नमस्ते.